उडदाची सफेदवाली डाळ अशी ती मी 1 वाटी घेतलेली आहे। ही स्वच्छ धुवून भिजत घालायची। ही मी 7 तास भिजवली, 7 ते 8 तास छान भिजलेली आहे। आता हे पाणी गाळून घ्यायचं आणि ही डाळ मिक्सरला लावून घ्यायची। मी ही पाणी पूर्ण काढत आहे आणि मिक्सरमध्ये ही डाळ टाकत आहे। पाण्याचा कमीत कमी वापर करायचा। तुम्ही चाळणीवर टाकून पण ही वाटून घेऊ शकता। थोडी थोडी वाटून घ्यायची। ही जास्त डाळ वाटल्या जात नाही मिक्सरमध्ये, थोडी थोडी टाकून वाटून घ्यायची। 2 ते 3 बॅचमध्ये मी मिक्सरमध्ये पूर्ण वाटून घेतले आणि हाताने एकसारखं असं फेटून घेत आहे, म्हणजे त्यात पूर्ण हवा भरली पाहिजे। चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने एकसारखं फेटून घ्यायचं। आता ही मी 5 ते 10 मिनिटांसाठी असंच झाकून ठेवत आहे। 10 मिनिटांनंतर झाकण काढलं आणि हाताने फेटून घेत आहे। हाताने छान प्रकारे फेटून होतं। जेवढं हलकं होईल तेवढे वडे आपले खुसखुशीत होतील आणि दही वडा एकदम सॉफ्ट होईल। मी वडे बनवायला घेत आहे त्याआधी मी आलं बारीक बारीक कट करून ठेवले, ते ह्यात घालत आहे। चवीनुसार मीठ, पाणी घ्यायचे एका वाटीमध्ये आणि ह्याचा एक छोटा गोळा टाकून पाहायचा। हा पाण्यावर तरंगतोय म्हणजे पीठ फारच हलकं झालेलं आहे। ह्याचे वडे आता छान होतील। लगेचच तळायला घेत आहे मी। कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे। हाताने एकसारखे वडे सोडून घेऊया। आता हे तेलामध्ये एक साइडनी पूर्ण छान झालेले आहेत, त्याला पलटवून घेऊया आणि दोन्ही साइडनी छान फ्राय होतील। ह्या प्रकारे ते तळून मग झाऱ्याच्या साहाय्याने बाहेर काढूया त्याला। वडे तर सगळे तळून झाले। आता हे दही मी घरीच बनवले। पहा किती छान घट्ट झालेलं आहे। तुम्हालाही असं जर दही बनवायचं असेल तर या दह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही चेक करा। चमच्याच्या साहाय्याने फेटून घेऊया। अगदी थोडी साखर घालायची। आधी दही चेक करायचं, आंबट असेल, शक्यतो आंबट घ्यायचं नाही दही, आणि चिमूटभर मीठ। मी रवीनेच फेटत आहे, तरी ह्यामध्ये थोडे थोडे असं थोडं थोडं दह्याच्या गाठी आहेत। तर आपण काय करूया, एक भांडं घेऊया, त्याच्यावर चाळण ठेवून हे दही त्यावर घालून घेऊ, म्हणजे एकसारखं मऊ होऊन ते खाली पडन। मऊ दही तयार झालेलं आहे। आता हे बाजूला करूया। वडे तळून ठेवले होते ते आता पाण्यामध्ये घालूया। ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि अगदी चिमूटभर हिंग हलवून घ्यायचं याला। जे वडे फ्राय करून घेतले होते ते ह्यात घालून घ्यायचे। वडे जे तळून घेतले होते ते हिंग मिठाच्या पाण्यात टाकून ठेवूया, म्हणजे काय होईल, वडे छान मऊ होतील व जे तेल असेल ते पाण्यात उतरेल। आता 5 मिनिटे झाली। पाण्यातून वडे हलक्या हाताने दाबून काढून घेऊ व दही वडा बनवूया। एका प्लेटमध्ये वडे ठेवून त्यावर दही टाकले, हिरवी चटणी टाकली, चिंचेची आंबट गोड चटणी टाकून लगेच खायला घेऊ।
पण त्याआधी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.